नमस्कार शेतकरी मित्रो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। शेतकरी मित्रो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील। तर शेतकरी मित्रो, हा बैलजोड गाव वसई, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील आहे। या बैल मालकाचे नाव मधुकर मगर आहे आणि हा बैलजोड मित्रो विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि हा बैलजोड देवणी जातीमध्ये आहे। यांचा कलर ही सारखा आहे, तुम्ही बघू शकता, आणि शिंगाला पण सारखाच आहे। जास्त शिंगाला यांच्या वाढ पण नाही, सारख्या साईजची सारखे शिंगे आहेत दोन्हीची पण। तर बघू शकतात, ही बैलजोड 2 दात 4 दातमध्ये आहे। तसेच ही बैलजोड कामाला पण चालू आहे, आपण कामाला लावून दाखवलेले आहेत। तर शेतकरी मित्रो, या बैलांची किंमत बैल मालक हे 1,40,000 सांगत आहेत। तसेच सौद्याला बसल्यानंतर कमी जास्त होत असते। तर ज्या शेतकरी मित्रांना हा बैलजोड खरेदी करायचा असेल त्यांनी या बैल मालकाशी संपर्क साधावा। यांचा संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तसेच व्हिडिओच्या शेवटी पण आपण दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा। धन्यवाद। माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी। आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी, आम्ही जाती